झी मराठी, चर्चाही होणारच. आळतेगावचे सुपुत्र व माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले व आळतेगावचे लोकनियुक्त सरपंच अजिंक्य इंगवले यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी त्यांच्यासमवेत त्यांच्या गटातील हजारो कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अरुण इंगवले यांचा प्रवेश कोणत्याही पद्धतीने वाया जाऊ दिला जाणार नाही. त्यांना नक्कीच चांगल्या ठिकाणी संधी देऊन आजपर्यंत अनेक पक्षात राज्यकर्त्यांनी त्यांना धोका दिलाय. एकनाथ शिंदे गटात झालेला प्रवेश त्यांना धोक्याचा नाही तर मोक्याची संधी देणार असेल असा विश्वास त्यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी खासदार धैर्यशील बाणे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार अशोकरावजी माने, माजी आमदार डॉक्टर सुजित मिंचेकर, माजी आमदार उल्हासदादा पाटील, जयसिंगपूर नगरीचे नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, शिंदे सेनेचे जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने तसेच असंख्य कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.